चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। बटाटा म्हटल्यावर सगळ्यांनाच खूप आवडतो आणि त्यात लॉलीपॉप म्हटल्यावर अजूनच आवडतो, म्हणून आज मी तुम्हाला दाखवते बटाट्याचे लॉलीपॉप। लॉलीपॉपसाठी लागणारं आपण बॅटर बनवून घेऊया। सर्वात प्रथम घेऊया 3 टेबलस्पून मैदा, 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्ध्या लिंबाचा रस, मीठ चवीप्रमाणे, कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, साधारण 10 ते 12 पानं आहेत, कोथिंबीर मला आवडते, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालणार आहे, आणि थोडासा तंदूर कलर। जर तुम्हाला लाल रंग नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरीही चालणार आहे। थोडंसं पाणी आणि हे सगळं आता मिक्स करायचं आहे। आधी थोडंसं पाणी घ्यायचं, स्पॅच्युला घेऊया आणि हे सगळं मिक्स करूया। छान असं बॅटर झालं पाहिजे, अजून थोडं पाणी घालूया। आपण इथे छोटे बेबी पोटॅटो घेतलेले आहेत, ते उकडलेले आहेत, त्याची सालं काढलेली आहेत, ते आपण ह्याच्यात मिक्स करूया। 15 ते 20 आहेत आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून त्या सगळ्या बटाट्याला पूर्ण कोट झालं पाहिजे। गॅस सुरू करूया आणि तेल तापून द्यायचं। आता तेल तापलेलं आहे, आता आपण हे तळून घेऊया। तळायला जास्त वेळ लागणार नाहीये कारण बटाटे ऑलरेडी उकडलेले आहेत। कॉर्नफ्लोअर आणि मैदा असल्यामुळे ते कुरकुरीत होणार आहे तळताना, पण ते थोड्या वेळापुरतेच, नंतर ते थंड झाल्यावर ते थोडेसे नरम पडतात, पण गरम गरम खाण्यामध्येच मजा आहे। तयार आहे, आता आपण हे काढून घेऊया। कारण बटाटे उकडलेले होते त्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही। आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यावरतीच आपण असं डेकोरेटिव्ह टूथपेक लावायचे। एक तर तुम्ही असं पण करू शकता, छोटे छोटे पण घेऊ शकतात, नाहीतर हे आपण असे पण लावू शकतो। नंतर आपण छानपैकी डेकोरेट करणारच आहोत, तर हे तुम्ही नक्की करून बघायचंय आणि हा एक वेगळा पदार्थ तुम्हाला मी दाखवलेला आहे, मला कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।